नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या टॉपिकवर, जो सेक्शन बीमध्ये आहे सिकॅट एक्झामच्या सिलॅबसमध्ये. ऑगस्ट 2024 जी सिकॅट एक्झाम घेण्यात आली होती, त्या सिकॅट एक्झामला मी अपियर झालेलो आणि मला 6 जुलै 2024 मॉर्निंग स्लॉट अलॉट झालेला. तर त्या परीक्षेच्या वेळेस मी काय काय अनुभवलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा नवीन टॉपिक असून याची तयारी मी कशी केली, याच्या तयारीमध्ये मी कोणते टॉपिक शॉर्टलिस्टेड केले जेणेकरून त्याचा फायदा मला परीक्षेत झाला, आणि मी अभ्यास कुठून केला, अभ्यासाचा रिसोर्स काय, आणि किती MCQ सॉल्व करायला पाहिजेत, आणि इम्पॉर्टंट इन्साइट्स कसा होता अनुभव, तो सांगण्याचा प्रयत्न असेल या व्हिडिओमधनं. तर चला आपण सुरू करूयात. तर जसं तुम्ही बघू शकता यामध्ये 10 टॉपिक्स आहेत. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स समजून घेण्यासाठी 10 टॉपिक्स मी शॉर्टलिस्ट केलेले, ठीक आहे. त्यामध्ये डेफिनेशन ऑफ AI, एजंट म्हणजे काय, एन्व्हायरमेंट म्हणजे काय, AIची गरज आणि AIमध्ये एलिमेंट्स जे AI फंक्शनला मदत करतात, टाइप्स ऑफ AI मध्ये प्युअर रिॲक्टिव्ह असू देत, लिमिटेड मेमरी असू देत, थिअरी ऑफ माइंड असू देत, सेल्फ अवेअर असू देत, हे टाइप्स ऑफ AI असतात. जशी ज्या गोष्टीची मागणी असते त्या गोष्टीला टाइप्स ऑफ AI, ते सुटेबल AI जो असतो तो त्या AI तसा AI तो वापरला जातो, ठीक आहे. मग AI टेक्नॉलॉजी डोमेन असते, हा ॲप्लिकेशनचा भाग येतो. पण या ॲप्लिकेशनमध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे या तिन्ही ॲप्लिकेशनमध्ये कोणत्या टाईपचा AI वापरला आहे, मग तो पॅटर्न समजून घेणारा असेल किंवा तो वेगवेगळे पॉईंट्स समजून घेणारा असेल, ते आपल्याला माहीत पाहिजे. नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंगमध्ये पहिल्यांदा काय असतं, त्याचे स्टेप्स काय असतात, त्याची लाईफ सायकल काय आहे, हे माहीत असणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. AIची हिस्ट्री तुम्हाला माहीत पाहिजे, ते विचारू शकता सिकॅटच्या एक्झामला. AI इम्प्लिमेंट कसं करायचं जातं, मग त्यामध्ये मशीन लर्निंगचा भाग असेल, मग मशीन लर्निंगमध्ये सुपरवाईज अनसुपरवाईजच्या गोष्टी असतील, त्याचे अल्गोरिझम्स असतील, डीप लर्निंगमध्ये इनपुट लेअर काय करतं, हिडन लेअर काय साठवून ठेवतं, आउटपुट लेअर काय करतं, ठीक आहे. ही गोष्टी माहिती हव्याच तुम्हाला. जर तुम्हाला AI इंट्रोड्यूस जरी झालं तुम्हाला स्वतःला, तर या गोष्टी माहिती असणं बंधनकारक असते तुम्हाला. ॲप्लिकेशन ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज माहिती पाहिजेत. हे ॲप्लिकेशन आणि थिअरिटिकल बेस असतात. साधारणतः थिअरीज प्रश्न येतात, ठीक आहे. त्यामध्ये 5वा टॉपिक, 2रा टॉपिक, 3रा टॉपिक, 1वा टॉपिक आणि 9वा टॉपिक, हे टॉपिक्स खूप खूप महत्त्वाचे आहेत. हे तुम्हाला माहिती असलंच पाहिजेत जर तुम्ही AIचे प्रश्न अटेम्प्ट करणार असाल तर. न्यूरल नेटवर्कमध्ये फिजिओलॉजिक फार महत्त्वाचा टॉपिक आहे. जेनेटिक अल्गोरिदम फार महत्त्वाचा टॉपिक. 10वा आहे तो म्हणजे करंट ट्रेंड्स आणि फ्युचर डायरेक्शन. एवढं काही त्या विषयामध्ये डीप डाऊन नाही जायचं, ओव्हरव्ह्यू माहिती पाहिजे कुठल्या डोमेनमध्ये वापरतात, कशासाठी वापरतात, बस, ठीक आहे. म्हणून हे वरच्यावर बघणे, मी तर बघणे असं लिहितो, तुम्ही बघाल नुसतं वरच्यावर. तर मला एक विनंती आहे तुम्हाला की तुम्ही जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स तयारी कराल सिकॅटसाठी, हे 10 टॉपिक तुमच्या चेकलिस्टमध्ये असलेच पाहिजेत. हे AI इंट्रोडक्शन, AI म्हणजे काय चेक झालं, टाइप्स ऑफ AI केलं, प्युअरली रिॲक्टिव्ह म्हणजे काय माहीत पाहिजे, लिमिटेड मेमरी माहीत पाहिजे, थिअरी ऑफ माइंड पाहिजे, सेल्फ अवेअर माहीत पाहिजे, चेक केलं, ठीक आहे. आता मी हे सगळे टॉपिक्स कसे केले, न्यूरल नेटवर्कचा अनुभव काय असतो, न्यूरल नेटवर्क म्हणजे काय असतात, ठीक आहे, ह्याच्यामध्ये फिजिओलॉजिकमध्ये आणि जेनेटिक अल्गोरिदममध्ये काय फरक असतो, त्यांचं काम काय असतं, ठीक आहे, ते कोणत्या गोष्टी अवॉइड करतात, कोणत्या गोष्टीसाठी वापरतात, हे माहिती असणं खूप खूप गरजेचं आहे, ठीक आहे. हे 10 टॉपिक झाल्यानंतर मी तुम्हाला आता सांगतो की मी अभ्यास कसा केला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा. ज्याप्रमाणे तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स नवीन होतं, सेम मला होतं. फक्त माझं इंजिनिअरिंगमध्ये मी ENTCचा असल्यामुळे, मला DSP आणि DIP असल्यामुळे मला न्यूरल नेटवर्क बऱ्यापैकी माहीत होतं, ठीक आहे. तर असो, जर तुम्ही नवीन असेल यायला तर हे 10 टॉपिक तर कराच तुम्ही. पण आत्ता मी तुम्हाला सांगतो करायचं कसं. पहिली गोष्ट थेरी. थेरीला पहिल्यांदा इज्जतीत जायचं यूट्यूबवर, यूट्यूबवर टॉपिकचं नाव टाकायचं आणि त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बघून काढायचा. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक अंदाज येतो काय नेमकं असतं, ठीक आहे. त्याच्यावरनं आता तुम्हाला वाचायला नोट्स पाहिजे असतील किंवा कन्सेप्ट पाहिजे असतील, वेबसाईटवर जायचं. साधारणतः मी 2 वेबसाईट वापरलेल्या प्रामुख्याने, एक होती गिग्स फॉर गिग्स, ज्यावर तुम्ही टॉपिक नाव टाकायचं, समोर गिग्स फॉर गिग्स सर्च करायचं, सहज मिळत. दुसरी वेबसाईट मी वापरली होती ती म्हणजे सॅनफाउंड्री, ठीक आहे. कन्सेप्ट समजून घेतलं, त्याच्यावर थोडंसं वाचन केलं, त्यावरून मी माझे हँड रिटन नोट्स काढले आहेत, ठीक आहे. हँड रिटन नोट्स काढलेल्याचा फायदा तुम्हाला शेवटला येतो, कारण का शेवटला तुम्ही इतके गोंधळून जाता की तुम्हाला कळतच नाही की करायचं काय. मग तेव्हा आपल्या हँड रिटन नोट्सची रिव्हिजन असते ती सगळ्यात बेस्ट रिव्हिजन असते,
आणि जो मुलगा शेवटला रिव्हिजन करतो ही विल बी द गेम चेंजर इन द एक्झाम, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की त्याचं काही शॉर्टकट असतं की मला हे हे वाचायचं आहे आणि ह्यातलंच बऱ्यापैकी पडेल, ठीक आहे, दॅट्स इट. दुसरी गोष्ट एम सी क्यू. आता जेव्हा तुम्ही क्रिकेट खेळता उगं डायरेक्ट शिक्षक नाही बसत, त्यासाठी त्यांचं रात्रंदिवस नेट प्रॅक्टिस करते. तर या एक्झामला पण आपण नेट प्रॅक्टिस करणार, म्हणजेच एम सी क्यू सॉल्व करणार. तीन वेबसाईटमधनं मी प्रामुख्याने सोडवलेत. पहिली होती सीकेट प्रिपरेशन डॉट कॉम. आता या वेबसाईटनं मला स्पॉन्सर नाही केलेलं, पण या वेबसाईटचे मला दोन फायदे झाले. पहिला फायदा, मला एम सी क्यू सोडवायला मदत झाली, त्यावरून मला अंदाज आला की एम सी क्यू कसे विचारतात. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा, मॉक टेस्ट. मॉक टेस्ट सोडवणं खूप गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला कळतं की तुम्ही कितव्या लेवलला आहात, किती पाण्यात आहात, ठीक आहे. दुसरी मी सोडवलेलं एम सी क्यूज म्हणजे इंडिया विक्स. इंडिया विक्सचं पण मी तुम्हाला सांगेन की 30 क्वेश्चन्स पर टॉपिक महत्त्वाचे आहेत. नंतर मी तुम्हाला सांगेन की सॅन फॉन्ड्री, ठीक आहे, सॅन फॉन्ड्रीवर पण तुम्हाला 30 क्वेश्चन पर टॉपिक सोडवणे आहेत. एकंदरीत तुमची हे होऊन जाईल, काय म्हणतात त्याला, प्रॅक्टिस होऊन जाईल, ठीक आहे. हे झाल्यानंतर एम सी क्यू सोडवायचेच तर आहेत. नंतर महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे येतो रिव्हिजन. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, रिव्हिजन जो करेल, मी तुम्हाला तेच सांगतो की रिव्हिजन जो करेल तोच चांगलं मार्क पाडू शकेल या एक्झामला, म्हणजे चांगली रँक आणू शकेल. कारण का होते काय माहीत आहे, तुम्ही करताय करायच्या वेळेस पण नंतर आठवत नाही, मग त्या रिव्हिजन जो करतो ना त्याला सगळं आठवतं. म्हणजे प्रश्न वाचला असल्या तो करेक्ट टिक करणार म्हणजे करणार. रिव्हिजन पहिलं मी काय केलं, मी रीड केलं माझे हँड रिटन नोट्स. नंतर मी काय केलं, मी मॉक टेस्ट दिले. मॉक टेस्ट दिल्यानंतर जे प्रश्न बरोबर आलेत ते तर ठीक आहेत, पण जे प्रश्न चुकीचे आलेत त्याचं सोल्युशन बघणे आणि ते सोल्युशननुसार आपले नोट्स अपडेट करणे की आपलं ते वाचायचं राहून गेलं. जर ते नोट्समध्ये असेल तर तिथे डबल स्टार करा, कारण की त्याचे दोनदा वाचात एक गोष्ट, कारण का तुम्ही ते चुकलात, ठीक आहे. नंतर अनेकदा रीड करा, म्हणजेच अनेकदा रिवाईज करा. तर तुम्ही तीन लेअरनं एकदम रिव्हिजन केलात, जे जे टॉपिक मी सांगितलेत निदान तेवढे तरी करा, बाकीचं काय पूर्ण आभाळच आहे तुम्हाला करायला ए आयमध्ये, कारण नवीन टॉपिक आहे, वाचायला भरपूर आहे. पण किमान मी सांगितले टॉपिक करा, कारण का मी तेवढे टॉपिक केले आहेत, मला माहिती आहे त्याचा खूप उपयोग असतो आणि तुम्हाला ते खूप खूप महत्त्वाचे आहेत. याच एक्झामला नाही तर बाकीच्या एक्झामला पण तुम्हाला ते खूप मदत करतील. तर एकंदरीत हे असं होतं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं गणित सीकेट एक्झामसाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला या व्हिडिओमधनं जर थोडीफार मदत झाली असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूयात एक पुढच्या सॉरी हां आपण भेटूयात एक पुढच्या भागामध्ये. आणि जर कशी वाटली ही सिरीज हे मला कमेंट डाऊन नक्की सांगा, ठीक आहे.